गणपती आणि इकडे चपला तुम्ही बघू शकतास कशी इकडे तिकडे गेली आहेत. कोणा माहिती पण नाही काही कोणाचं चप्पल खाई गेला. हे बघा चपला बघा तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, मॅड इंजॉयकर आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो ही व्हिडिओ आजची तुमका बघू भेटत ती म्हणजे मुंबईतल्या गणपती बाप्पाचं आगमन. तर मित्रांनो पहिली गोष्ट म्हणजे त्या व्हिडिओसाठी मी खास आगमनासाठी गेले नाही होतं आहे. पहिला म्हणजे काम होतं आमचा दादरला गेलो मी आणि विनोद दोघंजणं. आणि दादरला गेल्यानंतर थैसून मग विनोद बोलायला लागला की चला आज आगमन पण असा जाऊया जरा लालबागला. थोडीफार व्हिडिओ बनवले घाईत म्हणजे असा ब्लॉग बनवण्याचे मी नादात नाही होतं. म्हणजे माझा ब्लॉग तर बनवतो नाही होतो डायरेक्टली फक्त ते गेले आणि नंतर म्हटलं आता इल्यासारखं आहे ब्लॉग तरी बनवूया म्हणजे काय शूट करूया. तर मग चिंतामणी वगैरे असे गणपती त्यांची शूटिंग आपल्या काढून भेटली. थोडीफार म्हणजे एवढी गर्दी असतानाही पाऊस पण जोरात चालू असतानाही आपण थोडीफार व्हिडिओ केलं तर ते तुमका बघू भेटत. आणि नंतर मग मित्रांनो संध्याकाळी गेल्यानंतर दिनेश भाऊ त्याच्याकडे आपण गेलेला होता. आणि त्याच्याकडे गेल्यानंतर मग त्याची ऑर्डर चालू होती बँजोची इकडे खेतवाडी म्हणून. तर मग तिकडं जो गणपती त्याचं आगमन होता मग तिची ऑर्डर होती. तर तो बोलायला लागलो या. तर मग आम्ही टाईमपास म्हणून एक तिकडे गेलो. तर असे तुमका काय व्हिडिओ बघू भेटतील या व्हिडिओत. तर मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा. आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असतं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला व्हिडिओवरती चालू राहा. ओके दिसतंय जायचं कुठे आता दिसणार कसं. क्राऊड मित्रांनो भरपूर आहे बघा. जागा नाही जाऊ का उभं राहा. बँड काय ऐकू घेत नाही. बँड असतात सगळीकडे आणि सगळे ब्लॉगर पण इले असतात. तुमचा बघू भेटतील सगळे ब्लॉग चालू असतात. किती आता या मित्रांनो एवढाच नाही अजून पुढे पण असा आणि पाठीमागे तिकडे पण असा क्राऊड. होय मित्रांनो आता वरती वस्तू दिसते जरा बघू ना थोडी
तरी पण क्राऊड भरपूर असल्यामुळे एवढा पण नीट दिसत नाही संपूर्ण. हा मित्रांनो, आता चिंतामणी तुमका आणि इकडे चपला तुम्ही बघू शकतास कशी इकडे तिकडे गेली आहेत. कोणाक माहिती पण नाही खय कोणाचं चप्पल खय गेला. हे बघा चपला बघा तुम्ही, कारण का एवढा क्राऊड आहे ना त्यामुळे चप्पल विप्पल ह्यावेळी कोण बघत राहत नाही. बघा चप्पला बघा, चपला बघा. पब्लिक बघा, पब्लिक किती आहे पब्लिक. पाऊस थांबत नाही, पाऊस जोरदार, वारो जोरदार. Dun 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 dun. Gannipatti Bappa!